कोणत्याही इन्फेक्शनमधून लवकर बरं होण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगते. नमस्कार, मी डॉक्टर राधिका. तर आज तुम्हाला मी उपाय सांगते. किंवा तुम्ही आजारी असाल, उदाहरणार्थ सर्दी, ताप, खोकला असं काही असेल, पोट वगैरे दुखत असेल, पोट जड वाटत असेल, असं काही वाटत असेल, तर तुम्ही साधा आणि लवकर पचनासाठी हलका असणारा असा आहार घ्या. म्हणजे मुगाच्या डाळीचं वरण किंवा डाळ खिचडी, मुगाच्या डाळीचं वरण आणि भात, त्याच्यावरती 1 चमचा तूप असा आहार तुम्ही घ्या. आणि तुमच्या आहारामध्ये द्रवपदार्थ जादा असू द्या. म्हणजे काय की बाबा नारळ पाणी म्हणजे जेवढे पातळ पदार्थ आहेत तेवढे जास्त शरीरामध्ये जाऊ द्या. आणि तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे शारीरिक आणि मानसिक विश्रांती. शरीरासाठी शारीरिक आणि मानसिक विश्रांतीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर हे उपाय नक्की करून बघा. थँक्यू.